The question is, which of the following is not chalcogen? A. Oxygen, B. Sulfur, C. Selenium, and D is antimony. So you know chalcogens are nothing but group 16 elements, and they are called ore forming elements. So you have to find out the element from the given which is not chalcogen. So you must know the elements of group 16. First is oxygen, then sulfur, then selenium, then tellurium, and finally is polonium. So these elements, oxygen, sulfur, selenium, tellurium, polonium, these are the group 16 elements. जर आपल्याला ग्रुप 16 एलिमेंट्स माहीत असतील तर मग मात्र इथलं उत्तर तुम्हाला सांगणं हे सोपं जाऊ शकतं. आणि त्यामुळे इथं ऑक्सिजन आहे, सल्फर आहे, सेलेनियम आहे, SB इथं नाही आहे. त्यामुळं करेक्ट आन्सर ऑप्शन ऑफ दिस क्वेश्चन इज D, that is the antimony, SB. This element belongs from group 15. म्हणजे नायट्रोजन असेल, फॉस्फरस असेल, आर्सेनिक असेल आणि त्यानंतर मग अँटीमनी असणारा आहे. म्हणजे या पद्धतीनं याचं उत्तर आपण शोधायचं आहे. बरोबर आहे. द क्वेश्चन इज द ऑक्सिडेशन नंबर ऑफ झेनॉन इन ZeOF4 is. Options are +2, +6, +4, -6. Means here you have to calculate the oxidation state of xenon in the given compound. If you observe this compound ZeOF4, you know that the fluorine is most electronegative element in the periodic table and its electronegativity is a 4 on Pauling scale, and that of oxygen, which is more electronegative element but which is less than the fluorine, and its electronegativity is a 3.5 on Pauling scale. म्हणजे both are electronegative elements आणि त्यामुळे exhibits negative oxidation state. म्हणजे हे आपल्याला माहीत असायला पाहिजे, कारण इथं बऱ्याच वेळा गोंधळ होण्याची शक्यता असू शकते. त्यामुळं नाव कन्सिडर द ऑक्सिडेशन स्टेट ऑफ झेनॉन X. देन ऑक्सिडेशन स्टेट ऑफ ऑक्सिजन, देर इज 1 ऑक्सिजन ॲटम, -2 + 4 फ्लोरीन ॲटम्स. ऑक्सिडेशन स्टेट ऑफ 1 fluorine atom is -1 and sum of oxidation state of this compound is a 0. So X -2 -4 is equal to 0. त्यामुळं X is equal to काय असणार आहे +6. म्हणजे +6 ही त्याची ऑक्सिडेशन स्टेट ही आपल्याला कॅल्क्युलेट करता येते. म्हणजे +6 असणार आहे. सो B इज द करेक्ट आन्सर ऑप्शन ऑफ दिस क्वेश्चन. प्रश्न वाचा. विच वन ऑफ द फॉलोइंग ऑर्डर्स इज करेक्ट फॉर द बॉन्ड डिसोसिएशन एंथैल्पी ऑफ हॅलोजन मोलेक्युल्स. Here 4 options are given and you are asked to find out the correct order of bond dissociation enthalpy of halogen molecules. If you observe the options, you will find that this order is in decreasing order. म्हणजे ही जी ऑर्डर असणार आहे ती डिक्रीजिंग बॉन्ड डिसोसिएशन एंथैल्पी अशी ऑर्डर इथं दिलेली आहे. आता इथं तुम्हाला माहित पाहिजे की बॉन्ड डिसोसिएशन एंथैल्पी
हॅलोजन मॉलिक्युल्स म्हणजे काय असणार आहेत, XX, that is the X2, XX bond. So the amount of energy is required. The amount of energy is required to break a bond to form separate atoms in a molecule. म्हणजे एखाद्या मॉलिक्यूलमध्ये जो बॉन्ड असणार आहे तो बॉन्ड ब्रेक करण्यासाठी लागणारी जी एनर्जी असेल दॅट इज द बॉन्ड डिसोसिएशन एनर्जी ऑर एन्थॅल्पी. मग ही तुम्हाला तर माहीत आहे. मग बॉन्ड डिसोसिएशन एन्थॅल्पीचं मिनिंग कळालं. आता ग्रुप 17 एलिमेंट्स आहेत. ग्रुप 17 एलिमेंट्स, फ्लोरीन, क्लोरीन, ब्रोमीन अँड आयोडीन. ॲस्टॅटिन इज अ रेडिओ ॲक्टिव्ह एलिमेंट की जो यामध्ये त्यांनी दिलेला नाही. मग आता ॲज वी मूव फ्रॉम टॉप टू बॉटम द ॲटॉमिक साईज गोज ऑन इन्क्रीजिंग. बरोबर आहे. मग ॲटॉमिक साईज जर वाढत असेल तर आयोडीनच्या बाबतीमध्ये आपण विचार केला, इथं दुसरा एक आयोडीन, तर आणि इथं क्लोरीन. या केंद्रकापासून या केंद्रकापर्यंतचं जे अंतर असणार आहे दॅट इज नथिंग बट बॉन्ड डिस्टन्स ऑर बॉन्ड लेंथ. इथं पण हे बॉन्ड लेंथ असणार आहे किंवा इंटरन्यूक्लिअर डिस्टन्स. बॉन्ड डिस्टन्स, इंटरन्यूक्लिअर डिस्टन्स, बॉन्ड लेंथ. मग इथं बॉन्ड लेंथ सर्वात जास्त ही आयोडीन मॉलिक्यूलमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळं ॲज बॉन्ड लेंथ इन्क्रीजेस द बॉन्ड डिसोसिएशन एन्थॅल्पी डिक्रीजेस. म्हणजे सगळ्यात लोएस्ट बॉन्ड डिसोसिएशन एन्थॅल्पी कुणाच्या बाबतीमध्ये पाहायला मिळेल तर ती आयोडीनच्या बाबतीमध्ये असणारी आहे. आणि त्यानंतर सर्वात जास्त कुठं असणारी आहे तर ती क्लोरीनच्या बाबतीमध्ये असणारी आहे. हायेस्ट और मॅक्झिमम, हायेस्ट किंवा मॅक्झिमम. आणि फ्लोरीनच्या बाबतीमध्ये हे एक्सेप्शनल एक्झाम्पल आहे. दिस इज द एक्सेप्शनल केस. आता ही एक्सेप्शनल केस काय आहे ते आपण बघूया. म्हणजे इथं तुमच्या लक्षामध्ये येईल की हायेस्ट आणि लोएस्ट बॉन्ड डिसोसिएशन एन्थॅल्पी कुणामध्ये असणारी आहे. मग ती ऑर्डर तुम्हाला कशी विचारात घ्यावी लागणारी आहे. म्हणजे बॉन्ड डिसोसिएशन एन्थॅल्पी ही इथून कमी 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 होत जाताना आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे पहिल्यांदा तुम्हाला सर्वात जास्त कुणाची, क्लोरीनची, त्यानंतर ब्रोमीनची असणारी आहे. आणि ब्रोमीन नंतर मग येणारे आहे ती फ्लोरीन अँड देन सर्वात लोएस्ट जे असणारे आहे ते आयोडीनचे असणारे आहे. आणि इथं त्याचं कारण असणार आहे की फ्लोरीन FF बॉन्ड डिसोसिएशन एन्थॅल्पी इज लेस दॅन द CL बॉन्ड एन्थॅल्पी किंवा बॉन्ड डिसोसिएशन एन्थॅल्पी. कारण इट हॅज अ स्मॉलर ॲटॉमिक साईज, high electronegativity character, so there is a repulsion between the existing electrons. त्यामुळं बॉन्ड डिसोसिएशन एन्थॅल्पी जी असणारी आहे ती कमी असणार आहे कारण मुळातच इलेक्ट्रॉन्स एकमेकापासून दूर जाण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि त्यामुळं करेक्ट ऑर्डर जी असणारी आहे ती क्लोरीन, त्यानंतर ब्रोमीन, त्यानंतर येईल फ्लोरीन आणि मग लास्ट येईल आयोडीन. दिस इज द करेक्ट ऑर्डर. मग कुठं आहे पहा, क्लोरीन, ब्रोमीन, फ्लोरीन, आयोडीन. बी इज द करेक्ट आन्सर ऑप्शन. हे करेक्ट आन्सर ऑप्शन असणार आहे. म्हणजे इथं या दोन्हीची तुलना केली तर याची बॉन्ड डिसोसिएशन एन्थॅल्पी याच्यापेक्षा जास्त आहे कारण इंटरन्यूक्लिअर किंवा इंटर इलेक्ट्रॉनिक रिपल्शन हे यामध्ये कमी आहे कारण इट हॅज अ लार्ज ॲटॉमिक साईज ॲज कम्पेअर्ड टू फ्लोरीन. आणि त्यामुळं जे एक्झिस्टिंग इलेक्ट्रॉन्स असणार आहे त्यामुळे इलेक्ट्रॉन रिपल्शन थोडंसं कमी झालं असेल कारण ॲटॉमिक साईज तिथं वाढलेली आहे. म्हणजे हा प्रश्न पहा,
अरेंज द फॉलोइंग हायड्राइड्स ऑफ ग्रुप 16 एलिमेंट्स इन ऑर्डर टू इन्क्रीज थर्मल स्टॅबिलिटी. म्हणजे इथं तुम्हाला 4 ऑप्शन्स दिलेले आहेत. त्यामध्ये हायड्राइड्स ऑफ ग्रुप 16 एलिमेंट्स आर गिवन आणि इथं इन्क्रीजिंग ऑर्डरमध्ये थर्मल स्टॅबिलिटी दिलेली आहे. ती करेक्ट कोणती आहे, जी अरेंज केलेली आहे ती करेक्ट कोणती आहे, ती यामधली आपल्याला शोधायची आहे. मग तत्पूर्वी आपल्याला माहित पाहिजे की ग्रुप 16 एलिमेंट्स जे असणारे आहेत त्यामध्ये कोण असणार आहे, तर ऑक्सिजन, सल्फर, सेलेनियम आणि टेलोरियम इथंपर्यंतच दिलेला आहे. म्हणजे इथं काय होणार आहे यांच्या बाबतीमध्ये ॲटॉमिक साईज जे असणारे आहे, ॲटॉमिक साईज ॲज वी मूव्ह फ्रॉम टॉप टू बॉटम द ॲटॉमिक साईज गोज ऑन इन्क्रीजिंग. ती वाढताना आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे इथं हायड्रोजन कॉमन आहे पहा, म्हणजे त्याची ॲटॉमिक साईज जी असणार आहे ती सेम असेल. म्हणजे इथं आपण ऑक्सिजन, सल्फर, सेलेनियम आणि इथं आपण टेलोरियम विचारात घेतला तर तुमच्या लक्षामध्ये येईल की इथं बॉन्ड लेंथ जे असणारे आहे, बॉन्ड लेंथ ती काय होते, इन्क्रीज होते. म्हणजे इथं ॲटॉमिक साईज वाढते, त्याचबरोबर बॉन्ड लेंथ बिटवीन M and H, that is H and M is nothing but group 16 elements. त्यातला कुठलाही असणार आहे, यामधला M आणि H जो बॉन्ड असणार आहे तो बॉन्ड किंवा बॉन्ड लेंथ वाढताना आपल्याला पाहायला मिळते. सो द बॉन्ड डिसोसिएशन एन्थल्पी डिक्रीजेस. म्हणजे MH बॉन्ड हा यामध्ये काय होणार आहे, तो लवकर ब्रेक होणार आहे. म्हणजे H2TE असेल, H2SE असेल, H2S असेल आणि H2 असेल. तर बॉन्ड डिसोसिएशन एन्थल्पी ऑफ हायड्राइड्स ऑफ ग्रुप 16 एलिमेंट्स डिक्रीजेस फ्रॉम H2O to H2TE because there is a decrease in bond length and increase in atomic size. atomic size वाढते, बॉन्ड लेंथ वाढते, त्यामुळे एनर्जी रिक्वायर्ड टू ब्रेक अ बॉन्ड आपोआप काय होणार आहे, कमी कमी होत जाणारी आहे. त्यामुळं इथं यांचं ॲसिडिक कॅरेक्टर हे वाढत जाताना तुम्हाला पाहायला मिळतं. बॉन्ड डिसोसिएशन एन्थल्पी ही इथं आपल्याला कमी झालेली पाहायला मिळते. आणि त्यामुळं थर्मल स्टॅबिलिटीचा जर विचार केला तर स्थिरता जास्त कोणामध्ये असणारी आहे, तर H2O मध्ये असणारी आहे. म्हणजे बॉन्ड डिसोसिएशन एन्थल्पी जर इकडं किंवा थर्मल स्टॅबिलिटी जर इकडं कमी कमी होत जाताना दिसत असेल तर करेक्ट ऑर्डर जी असणारी आहे ती नेमकी काय असणारी आहे. तर यामध्ये H2O ची थर्मल स्टॅबिलिटी ही सर्वात जास्त असणारी आहे. म्हणजे इकडं बॉन्ड डिसोसिएशन एन्थल्पी M आणि H मधला बॉन्ड हा लगेच ब्रेक होतो, तो इथं होणार नाही. त्यामुळं थर्मल स्टॅबिलिटी ही वॉटरची जास्त असणारी आहे आणि सर्वात कमी कोणाची असणारी आहे, तर H2TE ची असणारी आहे. आणि इथं H2TE, H2S, H2SE, H2S आणि H2O. म्हणजे दिस इज द करेक्ट increasing order of thermal stability of group 16 elements. म्हणजे this is the correct answer option. Now read this question. An element reacts with oxygen to give a compound which is acidic in nature
This compound is also soluble in water. The element is likely to be. म्हणजे तुम्हाला त्यांनी एक प्रश्न असा विचारलेला आहे की जो एलिमेंट असणार आहे विच रिॲक्ट्स विथ ऑक्सिजन टू गिव्ह ए कंपाऊंड विच इज ॲसिडिक इन नेचर अँड दिस कंपाऊंड इज ऑल्सो सॉल्युबल इन वॉटर. म्हणजे इट डिझॉल्व्स इन वॉटर आणि त्यामुळे त्याचं कॅरेक्टर काय असणार आहे, ॲसिडिक कॅरेक्टर असणार आहे. सो द एलिमेंट इज लाईकली टू बी. 4 ऑप्शन्स आर हिअर. ए ॲल्युमिनियम, बी सल्फर, सी सोडियम अँड डी कॅल्शियम. म्हणजे इथं यापैकी एक एलिमेंट तुम्हाला असा शोधायचा आहे की जो ऑक्सिजन बरोबर रिॲक्ट झाल्यानंतर जे कंपाऊंड देतं ते ॲसिडिक ऑक्साईड असणार आहे आणि ते पाण्यामध्ये विरघळणार असणार आहे, सोल्युबल असणार आहे. तो एलिमेंट शोधायचा आहे. तर यामध्ये तुमच्या लक्षामध्ये येईल की ॲल्युमिनियम जो असणार आहे ते ॲल्युमिनियम reacts with oxygen to form Al2O3. रिॲक्शन बॅलन्स नाही आपण अंदाजे बघतोय. ॲल्युमिना जो असणार आहे इट इज अ एम्फोटेरिक इन नेचर. दिस ऑक्साइड इज अ एम्फोटेरिक इन नेचर. त्यामुळे इथं ॲसिडिक त्यांनी म्हटलेलं आहे. देन कम सल्फर. S+O2 gives SO2 और SO3 पण इथं मिळू शकतो आणि मग ते सोल्युबल पाण्यामध्ये असणार आहे तर H2SO3 किंवा H2SO4 तयार होईल. सो इट इज अ ॲसिडिक इन नेचर. सोडियमचा विचार जर केला तर इट फॉर्म सोडियम ऑक्साइड विच इज बेसिक इन नेचर अँड सॉल्युबल इन वॉटर. कॅल्शियमच्या बाबतीमध्ये सुद्धा कॅल्शियम विथ ऑक्सिजन फॉर्म्स कॅल्शियम ऑक्साइड. सो दीज आर द ऑक्साइड्स. ह्या ऑक्साइड्स वरून तुम्हाला त्याचा नेचर तुम्हाला सांगायचं. ॲल्युमिना एम्फोटेरिक नेचर असेल, इट इज ॲसिडिक इन नेचर, बेसिक नेचर, बेसिक नेचर. त्यामुळे एलिमेंट कोणता असणार आहे तर यामध्ये सल्फर. सो बी इज द करेक्ट आन्सर ऑफ दिस क्वेश्चन. म्हणजे हा थोडासा वेगळ्या पद्धतीनं विचारलेला प्रश्न आहे, थोडासा फिरवून आहे, अतिशय चांगला प्रश्न आहे. मला वाटतंय हे तुम्हाला निश्चित समजलेलं असणार आहे. धन्यवाद.